नमस्कार, मी अर्चना. निक्स किचनमध्ये आपलं स्वागत आहे. उन्हाळ्याच्या सीझनला सुरुवात झालेली आहे आणि लगोलग उन्हाळ कामांना देखील सुरुवात झालेली आहे. बरेच जण कुरडया, पापड, सांडगे असे वर्षभर टिकणारे पदार्थ बनवत आहेत. अशातच आवडीने खाल्ला जाणारा आणि उपवासाला देखील चालणारा पदार्थ म्हणजे बटाट्याचे वेफर्स. हे वेफर्स पांढरे शुभ्र आणि खाताना ओठांनी तुटतील अशा पद्धतीने कसे बनवायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज जे आपण बटाट्याचे वेफर्स बनवणार आहोत ते 5 किलो बटाट्यांपासून बनवणार आहोत. त्यासाठी मी मार्केटमधून पातळ सालीचे 5 किलो बटाटे विकत आणलेले आहेत. हे बटाटे जे आहेत ते आपल्याला पाण्याखाली स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. बटाटे स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता आपण एका सोलाण्याच्या मदतीने किंवा पिलरच्या मदतीने याची साल काढून घ्यायची आहे. बटाट्याची साल व्यवस्थित काढून झालेली आहे. आता हा बटाटा जो आहे तो आपल्याला पाण्यामध्ये सोडायचा आहे. अशाच पद्धतीने आपण उरलेल्या सगळ्या बटाट्यांची साल काढून घ्यायची आहे आणि हे सगळे बटाटे आपण पाण्यामध्ये ठेवणार आहोत जेणेकरून ते काळपट पडणार नाहीत. आता आपण या बटाट्यापासून वेफर्स कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी माझ्याकडे अशा पद्धतीचा एक स्टीलचा स्लायसर आहे ज्याने मी या बटाट्यांपासून स्लाइस किंवा वेफर्स बनवणार आहे. तसेच मार्केटमध्ये अशा पद्धतीचा देखील स्लायसर अवेलेबल आहे. याने देखील तुम्ही बटाट्याचे चिप्स किंवा वेफर्स बनवू शकता. आता आपण वेफर्स बनवून घेऊया. त्यासाठी एका टोपामध्ये आपण पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हा स्लायसर ठेवून आपल्याला या बटाट्यापासून वेफर्स बनवून घ्यायचे आहेत. हे जे आपण वेफर्स बनवत आहोत ते स्लाइस केल्यानंतर पाण्यामध्ये पडतील अशा पद्धतीच्या भांड्यावरती आपण हा स्लायसर ठेवून हे चिप्स बनवायचे आहेत. या स्लाइस पाण्याखाली राहिल्यामुळे आपले वेफर्स जे आहेत ते पांढरे शुभ्र बनतात. हे काम करत असताना तुम्ही तुमच्या हाताला या स्लायसरने इजा होणार नाही याची काळजी घ्या. जेव्हा केव्हा तुम्ही वेफर्ससाठी बटाटा निवडाल तेव्हा बटाटा हा खूप मोठ्या साईजमध्ये निवडू नका. त्यामुळे तो स्लायसरवरती व्यवस्थित बसणार नाही आणि तो पुढे सरकणार नाही. त्यामुळे जे बटाट्याचे चिप्स आहेत ते अर्धे अर्धे तुटून निघतील. मीडियम साईजचा बटाटा असेल तर आपल्याला गोलाकार आणि एका साईजमध्ये व्यवस्थित वेफर्स बनवता येतील. सगळे बटाटे स्लायसरनी स्लाइस करून झालेले आहेत आणि या बटाट्यांपासून आपण छान असे वेफर्स बनवून घेतलेले आहेत जे की अतिशय पातळ आणि दिसायला एकसारखे झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय छान अशा गोलाकार आपण ह्या चकत्या करून घेतलेल्या आहेत. आता हे सगळे स्लाइस आपण पाण्यामध्ये एक 2 ते 3 तास असेच ठेवणार आहोत ज्यामुळे हे वेफर्स जे आहेत ते पांढरे शुभ्र आणि सॉफ्ट बनतील. एक 2 ते 3 तास पाण्यामध्ये ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकताय वेफर्स छान पांढरे शुभ्र दिसत आहेत. आता आपण या वेफर्सना मिठाच्या पाण्यामध्ये वाफ काढणार आहोत. या वेफर्सना वाफ काढण्यासाठी मी गॅसवरती एका मोठ्या टोपामध्ये अर्धा टोप पाणी घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी घालत आहे 7 ते 8 चमचे मीठ. मिठाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. हे मीठ जे आहे ते एका चमच्याच्या मदतीने आपल्याला या पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळवून घ्यायचं आहे. या वेफर्सना वाफ काढताना आपण तुरटीचा वापर करणार नाही कारण की आपण हे जे बटाट्याचे स्लाइस आहेत ते पाण्यामध्ये 2 ते 3 तास ठेवल्यामुळे हे वेफर्स जे आहेत ते पांढरे शुभ्र बनतात. ते पांढरे शुभ्र बनण्यासाठी तुरटीची गरज लागत नाही. पाण्याला व्यवस्थित उकळी आली की आपण ह्या ज्या वेफर्सच्या स्लाइस आहेत त्या पाण्यामध्ये टाकणार आहोत आणि त्याला एक उकळी काढून व्यवस्थित वाफ देणार आहोत. आपल्या सगळ्या स्लाइस या पाण्यामध्ये घालून झालेल्या आहेत. एका चमच्याच्या मदतीने आपण त्या एकदा व्यवस्थित हलवून घेऊयात म्हणजे जे मीठ आहे ते या सगळ्या स्लाइसना व्यवस्थित लागेल. आता या स्लाइस व्यवस्थित हलवून झाल्यानंतर आपण या टोपावरती झाकण ठेवून या पाण्याला एकदा उकळी काढायची आहे. या ठिकाणी आपण गॅस फ्लेम जी आहे ती हाय ठेवणार आहोत. एक 15 मिनिटांनंतर पाण्याला व्यवस्थित उकळी आलेली आहे आणि या सगळ्या स्लाइसना व्यवस्थित वाफ बसलेली आहे. आता एका स्ट्रेनर किंवा चाळणीच्या मदतीने आपण या सगळ्या स्लाइस ज्या आहेत त्या दुसऱ्या एका टोपामध्ये काढून घ्यायच्या आहेत. यातील पाणी थोडंसं व्यवस्थित निथळेल अशा पद्धतीने आपण या स्लाइस निथळून बाहेर काढायच्या आहेत. तुम्ही बघू शकताय वाफ दिल्यानंतर हे वेफर्स जे आहेत ते अतिशय ट्रान्सपरंट आणि पातळ दिसत आहेत. एक 5 ते 7 मिनिटांनंतर हे वेफर्स आपण हाताने घालू शकू अशा पद्धतीने थंड झाले की एका बेडशीट किंवा प्लास्टिक पेपरवरती उन्हामध्ये आपल्याला वाळत घालायचे आहेत.
हे वेफर्स वाळत घालताना आपल्याला ते एकमेकावरती ओव्हरलॅप होणार नाहीत अशा पद्धतीने थोडे अंतर ठेवून सुकत घालायचे आहेत, म्हणजे जेव्हा ते सुकतात किंवा वाळतात त्यावेळी ते एकमेकांना चिकटत नाहीत आणि जेव्हा आपण ते तेलामध्ये फ्राय करतो तेव्हा ते सुटे सुटे फ्राय होतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय या वेफर्सना एक दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवल्यानंतर ते छान असे कुरकुरीत वाळले गेलेले आहेत. आता हे फ्राय करून आपण पाहूयात किती पांढरे शुभ्र आणि खुसखुशीत झाले आहेत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी वेफर्स तेलामध्ये छान फुलून वर येत आहेत. ते पांढरे शुभ्र आणि अगदी ओठांनी तुटतील अशा पद्धतीने सॉफ्ट झालेले आहेत. आता हे वेफर्स किती कुरकुरीत झालेत ते मी तुम्हाला दाखवते. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास निक्स किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला आमच्या येणाऱ्या नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. त्यासोबतच तुमच्या प्रतिक्रिया आणि प्रश्न कमेंट्सद्वारे विचारा. तर पुन्हा भेटूयात निक्स किचनमध्ये अशाच नवनवीन रेसिपीजसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा.